आज आपण बनवणार आहोत पापलेट आणि घोळ फ्राय. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी लागणारे साहित्य: मी 2 प्रकारचे फिश साफ करून घेतले आहेत, एक घोळ आणि पापलेट. लाल तिखट, मिक्स मसाला, कोथिंबीर, थोडंसं आलं, लसूण याची पेस्ट करून घेणार आहे. मीठ चवीपुरतं, लिंबू, चिंच घेतलेली आहे, हळद, मालवणी फिश मसाला ऑप्शन म्हणून, रवा, तळण्यासाठी तेल. आता आपण फिशला मसाला लावून घेऊया. थोडंसं मीठ, 1.5 चमचा हळद, 2 चमचे लाल तिखट, 2 चमचे मालवणी फिश मसाला, पेस्ट केलेली टाकून घेऊया. अर्धा लिंबू पिळून घेऊया. चिंचेचं पाणी लावून घेऊया. चांगले मिक्स करून घेऊया आणि 5 मिनिटं मसाले मुरण्यासाठी ठेवून देऊया. आता आपण फिश तळण्यासाठी मसाला तयार करून घेऊया. 5 चमचे रवा घेतलेला आहे, थोडंसं मीठ, 2 चमचे मिक्स मसाला, सगळं मिक्स करून घेऊया. पॅनवर तळण्यासाठी तेल तापत ठेवलेलं आहे. आता रव्याच्या मिश्रणामध्ये एक एक फिश घोळून घेऊया. कमी आचेवर तेलामध्ये दोन्ही साईडून चांगले तळून घेऊया. फिश चांगल्या प्रकारे तळून झालेले आहेत. आता सर्व करायला घेऊया. घोळ आणि पापलेट फिश तयार आहेत. तुम्ही पण करून पहा, तुम्हाला नक्की आवडतील.